नमस्कार. परत एकदा सर्वांचं स्वागत. आजच्या लेक्चरला आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे की जर आपण कॉन्सन्ट्रेशन चेंज केलं किंवा एखाद्या सोल्युशनचं डायल्यूशन करत गेलो तर त्याचा इफेक्ट त्या सोल्युशनच्या मोलर कंडक्टिव्हिटीवर काय होतो. अजून एक गोष्ट इथं आपण समजून घ्यायची, जर आपण डायल्यूशन करत गेलो तर जो डायल्यूशनचा इफेक्ट मोलर कंडक्टिव्हिटीवर होणार आहे त्याच्या बरोबर अपोजिट इफेक्ट कॉन्सन्ट्रेशनवर बघायला मिळेल. म्हणजे डायल्यूशन आपण वाढवत गेलो तर कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होत जातं. त्यामुळे डायल्यूशन वाढवत गेल्यानंतर जर का मोलर कंडक्टिव्हिटी इन्क्रीज होत असेल तर याचाच अर्थ कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज झाल्यानंतर सुद्धा मोलर कंडक्टिव्हिटी आपल्याला इन्क्रीज झालेली बघायला मिळणार आहे. तर बघूया, समजून घेण्याचा प्रयत्न करू की डायल्यूशनचा किंवा कॉन्सन्ट्रेशनचा मोलर कंडक्टिव्हिटीवर काय इफेक्ट होतो. तर सुरुवातीला आपण मोलर कंडक्टिव्हिटी म्हणजे काय थोडं एक्सप्लेन करू, जे याच्या अगोदरच्या टॉपिकला झालेलं आहे. काय बघायचं आपल्याला? मोलर कंडक्टिव्हिटी. सिम्बॉल याचा काय असतो मोलर कंडक्टिव्हिटीचा? तर सिम्बॉल असतो याचा लॅम्बडा. मोलर कंडक्टिव्हिटी म्हणजेच काय, तर ही कंडक्टिव्हिटी शोधताना आपण जे इलेक्ट्रोलाइट घेणार आहोत ते इलेक्ट्रोलाइट किती घ्यायचे असते? किती घ्यायचे असते इलेक्ट्रोलाइट? 1 मोल. 1 मोल एवढी इलेक्ट्रोलाइट घ्यायची आणि ती इलेक्ट्रोलाइट घेऊन त्याचं आपण काय तयार करायचं आहे? सोल्युशन तयार करायचं. मग त्या सोल्युशनचं व्हॉल्यूम काही असेल, सोल्युशनचं व्हॉल्यूम काही असेल तरी चालतं, मात्र इथं इलेक्ट्रोलाइट घेताना 1 मोल घ्यायचे आहे आणि 1 मोल इलेक्ट्रोलाइट घेऊन जे आपण सोल्युशन बनवलं त्या सोल्युशनचा जो आपल्याला काय बघायला मिळणार आहे? कंडक्टन्स बघायला मिळणार आहे. त्या कंडक्टन्सलाच त्याची काय म्हणायचं आहे? मोलर कंडक्टिव्हिटी म्हणायची आहे. म्हणजे बघा, समजा 1 मोल इलेक्ट्रोलाइट पासून नंबर ऑफ आयन्स जर का जास्त तयार झालेत तर त्या ठिकाणी जास्त प्रमाणात कंडक्टन्स बघायला मिळेल आणि याचा परिणाम काय? मोलर कंडक्टिव्हिटी त्या ठिकाणी इन्क्रीज झालेली बघायला मिळेल. थोडक्यात मोलर कंडक्टिव्हिटी म्हणजेच 1 मोल इलेक्ट्रोलाइट डिझॉल्व्ह करून जे सोल्युशन बनवलं जातं त्या सोल्युशनचा कंडक्टन्स म्हणजेच मोलर कंडक्टिव्हिटी. आता याचा इफेक्ट याच्यावर नेमका कॉन्सन्ट्रेशनचा किंवा डायल्यूशनचा काय होतो बघा. ऑन डायल्यूशन केल्यानंतर त्या ठिकाणी काय होतं, तर सोल्युशनचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे, सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन, तर ते कॉन्सन्ट्रेशन काय होतं? डिक्रीज होतं. कॉन्सन्ट्रेशन काय होतं? डिक्रीज होतं. मात्र डायल्यूशन केल्यानंतर जे काही डिसोसिएशन आहे, काय डिसोसिएशन, हे डिसोसिएशन काय होतं? इन्क्रीज होतं. डिसोसिएशन म्हणजे काय? समजा आपण इलेक्ट्रोलाइट कोणते घेतले? NaCl घेतली. NaClचं डिसोसिएशन म्हणजे जेव्हा NaCl आपण वॉटरमध्ये डिसॉल्व्ह करू तेव्हा ते Na+ आणि Cl मायनस या आयनमध्ये ब्रेक होतं. ह्या प्रोसेसला म्हणायचं आहे डिसोसिएशन. आणि आपण डायल्यूशन वाढवत गेलो की डिसोसिएशन इन्क्रीज होतं आणि डिसोसिएशन जर का इन्क्रीज झालं तर त्याच्यामुळं काय होतं? त्याचा परिणाम नंबर ऑफ टोटल आयन्स काय होतं? टोटल आयन्स जे आपल्याला कशामधून मिळणार आहेत? 1 मोल इलेक्ट्रोलाइट डिसॉल्व्ह करून त्या इलेक्ट्रोलाइटपासून मिळणारे टोटल आयन्स आहेत. हे टोटल आयन्स सुद्धा काय होतात? इन्क्रीज होतात. आणि टोटल आयन्स इन्क्रीज झाल्यामुळं त्याचा इफेक्ट कशावर होतो? कंडक्टन्सवर होतो. म्हणजे कंडक्टन्स सुद्धा या ठिकाणी काय होतो? इन्क्रीज होतो. कारण मोलर कंडक्टिव्हिटी म्हणजेच काय? 1 मोल इलेक्ट्रोलाइट डिसॉल्व्ह करून जे काय टोटल आयन्स मिळतील त्या टोटल आयन्समुळं दाखवलं जाणारं कंडक्टन्स म्हणजेच काय? मोलर कंडक्टिव्हिटी. तर इथं काय होतं? टोटल आयन्स वाढतात डायल्यूशनमुळं. त्याच्यामुळं कशामुळे वाढतात ते? तर डिसोसिएशन वाढलेलं असतं. टोटल आयन वाढलेत की टोटल आयन वाढल्यामुळे त्या ठिकाणी कंडक्टन्स वाढतो आणि कंडक्टन्स वाढल्यामुळं शेवटी त्याचा इफेक्ट कशावर होतो? मोलर कंडक्टिव्हिटीवर होतो. तर इथं डायरेक्ट आपण असं लक्षात ठेवू शकतो शॉर्टमध्ये, तर काय आपण लक्षात ठेवू शकतो? मोलर कंडक्टिव्हिटी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल. म्हणजे इन्क्रीज होते कशाबरोबर? इन्क्रीज विथ डायल्यूशन ऑफ सोल्युशन, आणखीन डिक्रीज विथ कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन जर इन्क्रीज झालं तर मोलर कंडक्टिव्हिटी काय होते? डिक्रीज होते. कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज झालं तर मोलर कंडक्टिव्हिटी त्या ठिकाणी काय होते? इन्क्रीज होते. आता हा इफेक्ट आपण एक्झाम्पल घेऊन एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करू.
समजा फॉर एक्झाम्पल आपण काय केलं, 1 मोल इलेक्ट्रोलाइट घेतली. किती घेतली? 1 मोल. ती सुरुवातीला मी काय केली, त्याचं 100 cm³ एवढं सोल्युशन बनवलं. किती? 100 cm³. आणि या ठिकाणी 100 cm³ जे टोटल आयन्स होते ते टोटल आयन्स मला बघायला मिळाले 8 × 10⁻20 एवढे या ठिकाणी टोटल आयन्स बघायला मिळाले. ह्या टोटल आयन्समुळे दाखवला जाणारा जो कंडक्टन्स असणार त्याला आपण काय म्हणणार? मोलर कंडक्टिव्हिटी. समजा ती मोलर कंडक्टिव्हिटी या ठिकाणी किती होते? λ1 एवढी होती. पुढं आपण काय केलं बघा, आपण याचं डायल्युशन करायचं. डायल्युशन मीन्स काय, जो व्हॉल्यूम 100 cm³ होता तो मी समजा इन्क्रीज करून किती केला? 1000 cm³. 1000 cm³. त्याचा परिणाम काय झाला बघा. आपण इलेक्ट्रोलाइट तेवढीच ठेवली, इलेक्ट्रोलाइट त्या ठिकाणी चेंज केली नाही, त्याचा अमाऊंट चेंज केलं नाही. आपण फक्त सोल्युशनचं डायल्युशन करत गेलो, म्हणजे त्याच्यामध्ये वॉटर वगैरे आपण ॲड करत गेलो. त्या ठिकाणी आपण डायल्युशन केलं. डायल्युशन केल्यामुळे काय झालं? व्हॉल्यूम इन्क्रीज झालं. व्हॉल्यूम इन्क्रीज झाल्यामुळे टोटल नंबर ऑफ आयन्स सुद्धा काय झाले या ठिकाणी इन्क्रीज होऊन किती झाले? 64 × 10⁻20 आयन्स झाले. हे कशामुळे झालं? तर एक्स्ट्रा आपण त्याच्यामध्ये सॉल्व्हंट ॲड केल्यामुळे जे मॉलिक्यूल डिसोसिएट झालेले नव्हते ते मॉलिक्यूल सुद्धा या ठिकाणी काही त्याच्यातले मॉलिक्यूल डिसोसिएट झालेत. आणि ते मॉलिक्यूल डिसोसिएट झाल्यामुळं या ठिकाणी आपल्याला टोटल नंबर ऑफ आयन्स काय झाले? इन्क्रीज झालेले बघायला मिळेल. त्याचा इफेक्ट काय झाला? मोलर कंडक्टिव्हिटी त्या ठिकाणी काय झालेली आहे? चेंज झालेली आहे. आता इथं मोलर कंडक्टिव्हिटी जास्त आयन्समुळं बघायला मिळाली इथल्या आयनपेक्षा. म्हणजे याचा इफेक्ट काय? इथली मोलर कंडक्टिव्हिटी जास्त असणार आहे. म्हणजे थोडक्यात इथं आपल्या लक्षात आलं की डायल्युशन आपण करत गेलो की मोलर कंडक्टिव्हिटी इन्क्रीज होते, कारण टोटल नंबर ऑफ आयन्स काय होत जातात? इन्क्रीज होत जातात. त्याच्या पुढं अजून एक आपल्याला वेगळी कन्सेप्ट वापरायची, ज्याला म्हटलं तर लिमिटिंग व्हॅल्यू ऑफ मोलर कंडक्टिव्हिटी. ती आता कशी काढायची बघा. समजा आपण काय केलं, याचा व्हॉल्यूम असा हळूहळू वाढवत गेलो आणि आपण कितीला पोचलो? फॉर एक्झाम्पल 9000 cm³ एवढा व्हॉल्यूम केला. किती? 9000 cm³. आणि या ठिकाणी टोटल नंबर ऑफ आयन्स तयार झालेत 500 × 10⁻20 आयन्स तयार झाले. आणि ह्या 900 cm³ या व्हॉल्यूमला जी आपण इलेक्ट्रोलाइट ॲड केली किती? 1 मोल. त्या इलेक्ट्रोलाइटचं 100% काय म्हटलं मी? 100% काय झालेलं असेल त्याचं? डिसोसिएशन. 100%चा अर्थ पूर्ण सगळे 1 मोलमधले मॉलिक्यूल काय झालेत? कम्प्लिटली त्याच्या पर्टिक्युलर कॅटॅन आणि ॲनायनमध्ये काय झाले? ब्रेक झाले. म्हणजेच त्याच्यामध्ये डिसोसिएशनसाठी मॉलिक्यूलच शिल्लक राहिले नाहीत. कधी? 900 cm³ एवढा व्हॉल्यूम केल्यानंतर. म्हणजे याचा अर्थ काय? आपण समजा याच्यामध्ये अजून व्हॉल्यूम समजा वाढवण्याचा प्रयत्न केला. 900 ऐवजी आपण किती केलं? 9000 ऐवजी किती केलं? 10,000 cm³ एवढा व्हॉल्यूम केला. तरी हे टोटल नंबर ऑफ आयन्स काय होणार? आहे तेवढेच राहणार. मी किती राहणार ते? 500 × 10⁻20 आयन्स. असं का झालं? कारण ते 9000ला ऑलरेडी 100% काय झालेलं आहे? डिसोसिएट झालं. याचा अर्थ काय? 9000 cm³ पुढं आपण कितीही डायल्युशन करत गेलो तरी टोटल नंबर ऑफ आयन्स काय होत नाहीत? इन्क्रीज होत नाहीत. आणि टोटल नंबर ऑफ आयन्स जर काय इन्क्रीज नाही झाले तर तिथं मोलर कंडक्टिव्हिटी सुद्धा काय होणार नाही? इन्क्रीज होणार नाही. म्हणजे मॅक्झिमम नंबर ऑफ आयन्स ह्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला कोणत्या व्हॉल्यूमला बघायला मिळालेत? 9000 cm³. आणि 9000 cm³ हे मॅक्झिमम नंबर ऑफ आयन्सचे काय बघायला मिळालेत. हे याचं लिमिट झालं, अप्पर किंवा टॉपमोस्ट मॅक्झिमम लिमिट. कशाचं? आयन्स. याच्यापेक्षा जास्त आयन्स तिथं फॉर्म होऊ शकत नाहीत. असं पण या ठिकाणी एक्झाम्पलमध्ये काय केलं? कन्सिडर केलं. आणि हे जर का आयन्स या ठिकाणी एवढे आपल्याला मिळत असतील तर ह्या आयन्समुळं दाखवला जाणारा जो काय कंडक्टन्स असणार आहे त्याला आपण मोलर कंडक्टिव्हिटीच म्हणणार. कारण का आपण सबस्टन्स 1 मोल ॲड केला आहे. मात्र त्या मोलर कंडक्टिव्हिटीला म्हणायचं आहे मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इनफायनाईट डायल्युशन किंवा मोलर कंडक्टिव्हिटी ॲट 0 कॉन्सन्ट्रेशन किंवा लिमिटिंग व्हॅल्यू ऑफ मोलर कंडक्टिव्हिटी. म्हणजे इथं जी व्हॅल्यू येणार त्याला आपण काय लिहिणार आहोत? λ0. आणि λ0ला आपण काय म्हणणार आहोत? काय काय म्हणणार बघा त्याला? मोलर कंडक्टिव्हिटी ॲट 0 कॉन्सन्ट्रेशन किंवा मोलर कंडक्टिव्हिटी ॲट
इनफायनाईट डायल्यूशन किंवा तिसरं काय म्हणणार आपण, लिमिटिंग व्हॅल्यू ऑफ मोलर कंडक्टिव्हिटी. असं का, तर एक असं ठराविक लिमिट असतं ज्या लिमिटमध्ये 100% मोलिक्युल काय झालेत, डिसोसिएट झालेत. त्याच्यानंतर तुम्ही कितीही व्हॉल्यूम इन्क्रीज केला, म्हणजे दुसरा त्याचा अर्थ कितीही कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज केलं तर त्याच्यामुळं मोलर कंडक्टिव्हिटी इन्क्रीज होत नाही. म्हणजे मोलर कंडक्टिव्हिटीचं ते टॉपमोस्ट लिमिट आहे, त्या लिमिटला म्हणायचं आहे लिमिटिंग व्हॅल्यू किंवा लॅम्बडा ॲट इनफायनाईट डायल्यूशन किंवा लॅम्बडा ॲट झिरो कॉन्सन्ट्रेशन. आणि त्याचं रिप्रेझेंटेशन कसं असतं, लॅम्बडा झिरो असं ते दर्शवलं जातं. तर हीच मोलर कंडक्टिव्हिटी आपल्याला नेक्स्ट लेक्चरला स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आणि वीक इलेक्ट्रोलाइटसाठी स्टडी करायचं आहे. स्ट्रॉंग आणि वीकमध्ये त्याचे इफेक्ट जे आहेत किंवा याचं जे व्हेरिएशन आहे ते सेमच आहे की त्याच्यामध्ये काय चेंज आहे आपल्याला चेक करायचं आहे.